तुम्हाला गोवा मराठी चित्रपट महोत्सवात बघतो. यांचं हे 14वं वर्ष आहे. तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकाल या महोत्सवात? खूप आनंद वाटतो. एक तर मुळात काय ना, गोव्याच्या भूमीवर पाय ठेवल्या एक आनंदाला वेगळी सुरुवात होते आणि गोवा बदलत चाललं आहे, खूप डेव्हलपमेंट होते आहे. पण तरी अजूनही त्या जुन्या गल्ल्यांमधून फिरताना मी 28 वर्षांपूर्वी पहिल्यांदा गोव्यात आलो होतो नाटकाच्या निमित्ताने. तेव्हा कधीच माहीत नव्हतं की आपण चित्रपटात कामं करू का, मग असं इथे येणं होईल का. इफ्फीच्या निमित्ताने आतापर्यंत 2दा इथे येणं झालं आहे आणि आपल्या या मराठी चित्रपट महोत्सवाच्या निमित्ताने मी 4थ्यांदा 5व्यांदा वगैरे येतो. खूप आनंद वाटतो मला. आपण साधं, मी मगाशी म्हटलं एका ठिकाणी, साधं बारसं जरी अरेंज करायचं झालं तरी इतक्या गोष्टी कराव्या लागतात घरातल्या घरात. तर हा महोत्सव आयोजित करणं, तो सुविहितपणे पार पाडणं सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे आयोजकांचे सगळ्यांचे मनापासून आभार. आम्हाला खूप आनंद होतो. आणि यंदा या चित्रपट महोत्सवात तुमचा काय रोल आहे? घात नावाचा चित्रपट आहे माझा, त्याचा आज शो आहे. तर बघूया लोक काय म्हणतात. काय म्हणजे कशा प्रकारची प्रतिक्रिया अपेक्षित आहे? मला काय, मी कधीच मी अपेक्षा ठेवायची नाही. ऑडियन्स, आपण काम करताना चांगल्या उद्देशानं काम करायचं. बाकी ऑडियन्सला जे वाटेल ते ऑडियन्स सांगतोच. बघू आता संपल्यानंतर कळेल. आणि जसं तुम्ही सांगितलं की यंदा आता चौथ्यांदा तुम्ही येता या चित्रपट महोत्सवाच्या निमित्ताने. चौथ्यांदा का 5व्यांदा आहे तुम्हाला आठवत नाही किती. पण पहिल्या वेळेचा अनुभव आणि आज जे बघता हे चित्रपट महोत्सव, काय तुलना करा? जे घडलं ते घडून गेले, जे आता आहे ते घडतं आहे, जे घडणार आहे ते मला माहीत नाही. आनंद आहे. थँक्यू.